आज मी बनवणार आहे परफेक्ट मुंबई स्टाईल पावभाजी, तेही घरच्या घरी, पण संपूर्ण हेल्दी बोलायचे कारण हे की पहिली गोष्ट तर पावभाजी घरात करणार आहे आणि घरात करणं म्हणजेच ताज्या भाज्या मसाले म्हणून हेल्दी, पण टेस्ट मार्केटमध्ये पावभाजी भेटते सेम तशीच आहे। पावभाजी बनवताना मी काही टिप्स देणार आहे, ते टिप्स मिस नका करू। जर तुम्ही टिप्स मिस केलेत तर तुमची पावभाजी परफेक्ट होणार नाही। नमस्कार, मी भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। हे पहा, सगळ्यात आधी आपण भाज्या शिजून घेऊया। त्याच्यासाठी मी कुकर गरम करून घेतलाय, पाहू शकता तुम्ही। आता याच्यात 3 चम्मच तेल टाकायचंय। हे पहा, इथे मी 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट घेते, हे टाकायचंय। याच्याने कलर खूप छान येतो। तेलामध्ये मिक्स करून घेऊया। आणि हे बघा, इथे टोमॅटो घेतलेत मी 3 मीडियम आकाराचे कापलेत, ते लगेच टाकायचे। एकदा मिक्स करूया। आता याच्यात फटाफट लगेच सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या। हे पहा, 1 वाटी वाटाणे घेतलेत मी, ताजे वाटाणे आहेत हे। 2 बटाटे घेतलेत, बारीक बारीक कापून घेतलेत, ते टाकायचे। 1 वाटी फ्लावर घेतलेत, थोडंसं मीठ टाकायचं शिजण्यासाठी। आता हे छान मिक्स करूया। तुम्ही याच्यामध्ये गाजर बीटही टाकू शकता। मी गाजर आणि बीटचा वापर नाही केलाय, म्हणजेच तुम्ही कुठलीही एक्स्ट्रा भाजी टाकू शकता, पण जास्त टेस्ट गाजर आणि बीटनी येतो, खासकर बीट, त्याच्याने कलरही छान येतो। आता ह्याच्यात 1 ग्लास पाणी टाकायचं आहे। पाणी जास्त नका टाकू, 1 ग्लास बस झाला। आता हे मिक्स करूया छान पुन्हा। आता ह्याला ढाकण लावूया आणि कमीत कमी 3 ते 4 शिट्या काढून घेऊया मीडियम गॅसवर। गॅस फास्ट पण करायचा नाही आणि स्लोही नाही, मीडियम गॅस करून करायचं। हे पहा, मी 4 शिट्या काढून घेतलेल्या आहेत। आता कुकर थंड होऊ देऊया कमीत कमी 5 मिनिटं, बाकी आपण पुढच्या मसाल्याची तयारी करूया। हे पहा, सगळ्यात मोठी साईज कढई घेतली, कारण आपल्याला मार्केटमधली पावभाजी पाहिजे असते, पण ते तवा आपल्या घरात तितका मोठा नसतो, म्हणून तुमच्या घरात जितकी मोठी साईज कढई असेल ती मोठी साईज कढई घ्यायची। ही माझ्याकडे आहे, ही मी घेतलेली आहे, म्हणजे सगळ्या भाज्या मॅश करायला इझी पडतं। आता याच्यात 1 चम्मच तेल टाकायचं आहे, जास्त नाही, फक्त 1 चम्मच। पावभाजी म्हटलं की बटर पहिला पाहिजे, बटरशिवाय पावभाजीचा टेस्टच नाही। हे पहा, मी इथे 3 वाटी बटर घेतलंय, पाहू शकता तुम्ही। आता हे टाकायचं आपल्याला पूर्ण। अगोदर तेल टाकायचं आणि नंतर बटर, म्हणजे आपलं बटर करपत नाही। आता याच्यात अर्धा चम्मच लसणाची पेस्ट घ्यायची। इथे मी आलाचा वापर नाही केलाय, फक्त लसूण आहे, अर्धा चम्मचच टाकायचंय। आता हे मिक्स करूया। हे बघा, इथे मी 3 कांदे घेतलेत बारीक, पाहू शकता तुम्ही, हे टाकायचं। तुमच्याने कांदे जितके बारीक कापता येतील तितके कापायचे, मोठे मोठे नाही पाहिजेत, कारण ही पावभाजी आहे म्हणून। आणि हे बघा, इथे मी 2 शिमला मिरची घेतले बारीक कापून, सेम कांद्यासारखी, ही जोडीला टाकायची। आणि हे बघा, इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, ते टाकते। तुम्हाला मिरच्या नसतील टाकायच्या तर तुम्ही स्किप करू शकता। आता हे फास्ट गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे, एकदम लालसर नाही करायचं आहे, कच्चापणा ठेवायचा आहे त्याचा। हलका हलका फक्त कलर चेंज झाला पाहिजे। आपण नेहमी नॉर्मल भाजी बनवतो, जास्त ब्राऊन करतो, तसं नाही करायचं आहे कांद्याला। हे पहा, आता याच्यात मी 2 मोठे चम्मच पावभाजी मसाला टाकते, अर्धा चम्मच लाल तिखट टाकते आणि चवीप्रमाणे मीठ। आता हे छान 1 मिनिट परतून घेऊया। आता याच्यात भरपूर फ्रेश कोथिंबीर टाकूया।
हे पहा बारीक कापून टाकायचे. आणि इथे बघा मी पाव चम्मच फ्रूट कलर वापरला आहे. जर तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी सजेस्ट करीन तुम्हाला की कलर वापरा हा, कारण पावभाजीला कलर हा खूप सुंदर दिसतो. आता हे छान मिक्स करूया. मसाले करपायला नको म्हणून 2 ते 3 चम्मच पाणी टाकायचं आहे आणि मसाले हे मिक्स करूया. मसाले छान शिजत आहेत तोपर्यंत आपण कुकरमध्ये भाज्या कशा झाल्यात ते पाहूया. हे पहा 4 शिट्या काढून घेतल्या तर भाजी बघा किती मस्त शिजले. चम्मचनी हलवते तर भाजी मॅश होते, पाहू शकता तुम्ही. आता हे सगळी भाजी आपण कढईमध्ये ट्रान्सफर करूया. हे पहा कढईमध्ये भाज्या सगळ्या ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. आता फास्ट गॅस करून उकळ आणून घ्यायची आहे. छान कंटिन्यू हलवत राहायचं आहे. छान उकळ आला का मग ह्या भाज्या मॅश करायच्या आहेत. जितकं तुम्ही फास्ट गॅस करून उकळून घेतील तेवढ्या लवकर भाज्या मॅश होतील. हे पहा किती छान उकळ आलेली आहे. आता मॅश करूया. हे पहा मी इथे मॅशर घेतलं आहे, त्याच्याने भाज्या मॅश करून घेऊया. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही तांबा, ग्लास, पेला काहीही घेऊ शकता. आपल्या भाज्या इतक्या छान शिजल्यात की फटाफट मॅश होत आहेत. तेही तुम्हाला जर नसेल वापरायचं तुम्ही चम्मचनीही बारीक करू शकता. हे पहा 5 मिनटं कंटिन्यू मॅश केलं तर बघा किती छान आलं आहे की नाही. एकदम मार्केटसारखी पावभाजी दिसते की नाही, पाहू शकता तुम्ही बघा. पण एक आहे, भाजी तर आपली तयार झाली मार्केटसारखी, पण जोपर्यंत पाव गरम करणार नाही तोपर्यंत फील कशी येणार. तर चला भाजी तर तयार आहे, पावालाही सेम तसंच तयार करूया. हे पहा मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता याच्यात अर्धा चम्मच बटर टाकायचं आहे आणि लगेच बटरवरती पावभाजी टाकायची अर्धा चम्मच इतकी आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि हे बघा मी इथे 2 पाव घेतलेत, मधून कापून घेतलेत. हे दोन्ही बाजून छान गरम करून घेऊया. हे बघा असं हात सांभाळून, मला हाताने नसेल जमत तर तुम्ही चम्मच घेऊ शकता. हे बघा मस्त पाव दोन्ही बाजून गरम झालेले आहेत. आपली भाजीही तयार आहे आणि पावही गरम करून झालेला आहे. जर इतका हेल्दी पावभाजी जर घरातही बनवू शकतो तर मग रोडवरती जाऊन कशाला खायचं. मस्त बनवा घरातल्या घरात हेल्दी पावभाजी. तर चला आपली पावभाजी तर मस्त तयार आहे, सर्व करूया. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हो बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजेच मी नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले की सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्त राहा. बाय बाय.